नमस्कार. आपण सध्या बोलतोय व्रतबंध या संस्काराबद्दल. मुंज झाल्यावरती ह्या पाल्याने गुरुगृही जाणं अपेक्षित आहे. तर त्या पाल्याचा गुरुगृही जाताना विशिष्ट वेश असावा असं शास्त्राला अपेक्षित आहे. तो वेश काय आहे? तर त्याच्या कमरेला एक लंगोटी आहे, वरती कटी मेखला आहे, त्याच्यावरती एक असेल तर धोतर आहे, हातात एक दंड आहे आणि खांद्याला एक झोळी आहे. आता हा असाच वेश का आहे? जरी तो राजाचा मुलगा असला, राजपुत्र असला, तरीही त्याला हाच वेश बंधनकारक आहे. आणि तो अगदी सर्वसामान्यांचा किंवा गरिबाचा मुलगा असला तरीही हा वेश बंधनकारक आहे. तर ह्या वेशाला खरं तर शास्त्रीय आधार आहे, म्हणूनच हा वेश आहे. आता हा विद्यार्थी आहे, हा जो पाल्य आहे हा गुरुकडे जाणार आहे, गुरुगृही जाणार आहे, तो विद्यार्जनासाठी जाणार आहे, विद्या मिळवण्यासाठी जाणार आहे. म्हणजे त्याला काहीतरी हवं आहे, ते मिळवायचं आहे, म्हणून हा तिथे निघाला आहे. त्यामुळे हा याचक आहे आणि हा याचकाचा वेश आहे. मग जर याचकाचा वेश आहे असं म्हटलं तर मग कटी मेखला का आहे? तर कटी मेखला या शब्दाचा अर्थ सध्या आपल्याला दागिना म्हणून माहिती आहे, पण ह्या वेशामध्ये जी कटी मेखला आहे ती काही आयुर्वेदिक मुळ्यांची आहे. ह्या मुळ्यांमुळे त्याला कायम ऊर्जा मिळणार आहे. तर ह्या मुळ्या नक्की काय आहेत? त्या मुळ्यांमध्ये वडाच्या पारंब्या आहेत, गुळवेलीची मुळी आहे. आता ही काय करते? तर ही त्या मुलाला ऊर्जा देते. जरी ह्या प्रवासात त्याला अन्न कमी पडलं, मुळातच कसं आहे, मूल लहान आहे, स्वयंपाक करायला शिकलं आहे आत्ताच, तो जे काही करेल ते चविष्ट असेल का? त्यांनी त्याचं पोट भरेल का? इथे खूप मोठा क्वेश्चन मार्क आहे. त्याच्यामुळे तो जे काही खातो आहे त्याच्यातनं जरी त्याला अन्नापासून ताकद नाही मिळाली तरीही ह्या मुळ्या त्याला आवश्यक ती ऊर्जा पुरवतात. रादर ती पुरवावी असं शास्त्राला अपेक्षित आहे. त्याच्यामुळे ह्या कटी मेखला आहेत. आपल्या शरीरात आलेल्या अन्नाचं रूपांतरण करणं हे काम आपल्या शरीरातलं मणिपूर चक्र करतं. आपल्या शरीराची पूर्ण काळजी, आपल्या शरीराला पूर्ण ताकद मिळाली पाहिजे, शरीर उत्तम चाललं पाहिजे, याच्यासाठी मणिपूर, मूलाधार आणि स्वाधिष्ठान ही मुख्यत्वे 3 चक्र काम करतात. आणि ही जी कटी मेखला येते ही ह्या स्वाधिष्ठान चक्रावरती येते. त्याच्यामुळे शरीराला जरी अन्न कमी पडलं तरी ह्या कटी मेखलेमधनं जी ऊर्जा मिळणार आहे ती ऊर्जा शरीराला सशक्त ठेवण्यासाठी उपयोगी पडते. प्रवासामध्ये ह्या मुलाच्या हातात एक दंडही असणं अपेक्षित आहे असं शास्त्र म्हणतं. बटूचा वेश जसा मगाशी आपण सांगितला त्या वेशामध्ये हा दंडही आहे. तर हा दंड काय आहे नक्की? आता हे मूल छोटं आहे, त्याला चालण्यासाठी आधाराची गरज आहे का? तर तसं नाही आहे. ते ज्या वेळेला हा प्रवास करणारे मुलगा त्यावेळेला त्याचं स्वसंरक्षण झालं पाहिजे. काही टेकड्या चढायच्या आहेत, पर्वत चढायचे आहेत, तर त्याला त्याचा आधार झाला पाहिजे असं इथे अपेक्षित आहे. तर हा दंड कोणता आहे? तर हा बाजारातून विकत आणलेला दंड आहे का? नव्हे. जेव्हा या मुलाचा चौल संस्कार होणार आहे तेव्हाच ह्या मुलाने पळसाचं झाड लावणं अपेक्षित आहे. त्याच झाडाचा वाळलेला एक तुकडा त्याला दंड म्हणून ह्या प्रवासात दिला जातो. आता हे झाड त्यानेच का लावलं पाहिजे? जसं तो ज्या आईवडिलांच्या पोटी जन्माला आला आहे त्या आईवडिलांचं त्याच्यावर नितांत प्रेम आहे, तसं हे पळसाचं झाड याच्या हातून जन्माला येणार आहे. त्यामुळे ह्या मुलाचं त्या झाडावरही नितांत प्रेम असतं. म्हणजेच या अनुषंगाने तो निसर्गाशी जोडला जातो. त्याला निसर्गातली काळजी घेणं शिकता येतं किंवा शिकण्याचा त्याच्यावर संस्कार होतो. त्यामुळे हा जाताना उगाचच कुठेतरी झाडं तोड, फांद्या तोड असं न करता त्या झाडांची काळजी घेतो. म्हणजेच निसर्ग जपणे हा संस्कार त्याच्यावरती 4थ्याच वर्षी होतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा दंड काय करतो? तर हा दंड त्याला त्याच्या घराची सतत आठवण देतो. म्हणजेच आईवडिलांचं जसं प्रेम आहे तसंच ह्याचं प्रेम त्या झाडावरती आहे आणि ते झाड त्याच्या घरी आहे. ते झाड त्याच्या आठवणीत राहतं, त्याचप्रमाणे त्याचे आईवडीलही त्याच्या आठवणीत राहतात. हा दंड त्याला कायम त्या आठवणीत ठेवतो, त्या प्रेमात ठेवतो. अजूनही खूप काही बोलायचं आहे, पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत नमस्कार. साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.